एकदा पब्लिक पैकी एक ग्रस्त महत्वाच्या पत्राची डिलिव्हरी उशिरा गेल्याबद्दल पोस्टमास्तरांशी तावातावानी भांडत होते. शेवटी त्यांचं सगळं ऐकून घेऊन पोस्टमास्तर शांतपणाने म्हणाले, अहो अहो डिलिव्हरी म्हटली की 4 दिवस अलीकडे पलीकडे व्हायचं. 9व्या महिन्याची डिलिव्हरी 10व्या महिन्यात होते. देव चुकतो, माणसाचं काय. पोस्टात जमलेलं सगळं पब्लिक हसलं. मलाही एकदा आमच्या एका पोस्टमास्टरनी तोंडावरती असं स्टॅम्प चिकटवल्यासारखं गप्प केलं होतं. मी त्यांना म्हटलं होतं, मास्तर मास्तर हे पत्र पोस्टात नक्की केव्हा पडलं ते जरा शिक्क्याची तारीख बघून सांगता आलं तर सांगा ना जरा. मास्तरना देखील शिक्का वाचता येईना. मास्तर जरा नीट शिक्का उमटवायला सांगा की. साहेब त्याचं काय आहे, गुलाबी पाकिट आहे म्हणून हलकेच उमटवला असेल. मास्तर हल्ली गुलाबी पाकिटातून वर्गणी तुंबल्याची सुद्धा पत्र येतात.